स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आजपासून हर घर तिरंगा या अभियानाला सुरुवात झाली आहे. प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा ध्वज लावून देशाचा अमृत महोत्सव साजरा करावा म्हणून केंद्र सरकारकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं. याला देशाच्या सर्वच नागरिकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत देशात आज तिरंगा ध्वज फडकविण्यात आला. रायगड जिल्ह्यातही आज या उपक्रमाअंतर्गत ठिकठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात आले. कर्जत तालुक्यातील जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरानच्या प्रवेशद्वारावरच तिरंगा सदृश रोषणाई झळकविण्यात आली होती. तर शहराचे रस्ते, गावाचं मुख्य प्रवेशद्वार हे विद्युत रोषणाईने झगमगून गेले आहेत. त्याचप्रमाणे देशाचा अमृत महोत्सवानिमित्त आज 13 ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या हर घर तिरंगा या अभियानानुसार शासकीय कार्यालय व ग्रामपंचायत कार्यालय येथेही तिरंगा ध्वज शासकीय अधिकारी वर्गाच्या हस्ते फडकविण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, कर्मचारी वर्ग तर गावातील तलाठी कार्यालयातील मंडळ अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या अभियानात येथील ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. गावातील काही शाळांकडून विद्यार्थ्यांची रॅली काढून देशाचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट असे 3 दिवस हा देशाचा अमृत महोत्सव हर घर तिरंगा म्हणून उत्सव राबविण्यात येणार आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.